हिंदी भाषा परीक्षेला स्थगिती देण्यात आलेली आहे। मात्र उदय सामंत यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे। त्यामुळे आता शासकीय कर्मचाऱ्यांची हिंदी भाषेची परीक्षा होणार नाहीये। दरम्यान 1976च्या नियमावलीनुसार दरवर्षी परीक्षा घेतली जात होती। मात्र आता या परीक्षेची आवश्यकता आहे का हे तपासावं लागणार असल्याचं मंत्री सामंत यांनी सांगितलं। आपल्याकडनंच मला हे कळलं की मराठी भाषा संचालनालयाकडनं ही परीक्षा घेण्यात येणार आहे म्हणून मी आता आमच्याच प्रधान सचिव मराठी भाषेच्या जे किरण कुलकर्णी आहेत त्यांच्याशी चर्चा केली। जी परीक्षा हिंदीची लावलेली होती त्याला स्थगिती दिलेली आहे आणि भविष्यामध्ये ही हिंदीची परीक्षा आवश्यक आहे का ते मी राज्याचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून पडताळून बघणार आहे आणि जर आवश्यक असेल तर कंटिन्यू करू, जर आवश्यक नसेल तर ही हिंदीची परीक्षा न घेण्याचा निर्णय आम्ही घेणार आहोत।